नमस्कार. मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. 3 ते 4 लोकांना पुरेल त्या प्रमाणामध्ये आज आपण इथे मिसळ बनवतोय. तर त्यासाठी मी ते 2 चमचे सुकं खोबरं घेतले. हे खोबरं मी किसून घेतले. तुम्ही याचे उभे काप करून घेतले तरीसुद्धा चालेल. हे खोबरं आपल्याला एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खोबरं घातल्याने काय होतं, जे आपण मिसळ बनवतो त्याला तवंग खूप छान येतो आणि चवसुद्धा छान येते. हे बघा, खोबरंसुद्धा आपलं भाजून झालं आहे. त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे स्लाइस करून घेतले. ते कांदेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदासुद्धा जास्त भाजायचा नाही आहे, हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी घालते 4 आल्याचे तुकडे, एक 5 ते 6 लसूण पाकळ्या, लसूण आणि अद्रकसुद्धा आपल्याला हलकंसं कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, कांदासुद्धा आपला छान असा भाजून झाला आहे. आता यामध्ये मी घालते 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी कट करून घेतलेत. टोमॅटो एक मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो पटकन भाजून होतं आणि कांदा भाजायला वेळ लागतो. हे बघा, टोमॅटोसुद्धा आपलं मऊ असं भाजून झालं आहे. हे सुद्धा त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. खोबरं आणि कांदा एकत्र काढला तरी चालेल, काहीच हरकत नाही. हे बघा, हे वाटण आपल्याला विदाऊट पाणी घालता याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झाली. सेम पॅनमध्ये मी 4 चमचे तेल गरम करायला घेतले. आपण मिसळ बनवतोय तर तेलाला अजिबात कंजूशी करायची नाही आहे. यामध्ये मी घालते 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि आता यामध्ये आपण घालतोय वाटून घेतलेला मसाला. तुम्ही जेव्हा मसाला तेलामध्ये टाकता तेव्हा टोमॅटोमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, तर त्याच्यामुळे तेल वरती उडू शकतं. तर मसाला टाकल्या पटकन त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, म्हणजे त्यातलं जे तेल आहे ते उडून बाहेर येणार नाही आहे. अशा पद्धतीनं हे बघा, मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना त्याला कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून तो पॅनला खाली चिकटणार नाही. हे बघा, मसालासुद्धा छान परतून झाला आहे. साईडनी तेल सुटलं की समजायचं मसाला आपला परतून झाला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालते. 2 चमचे धने पावडर, 1 मोठा चमचा लाल बेडगी मिरची पावडर आहे, 2 चमचा मिसळ मसाला आणि 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसालेसुद्धा त्या वाटणामध्ये आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी घालते 1 वाटी भरून मटकी. वजनी प्रमाणात जर बघितलं तरी 150 ग्रॅम मटकी आहे. तुम्ही मटकी अगोदर जरी कुकरला त्याची एक शिट्टी करून घेतली तरीसुद्धा चालेल, पण मी ते कच्चीच मटकी वापरते. बघा, मटकीसुद्धा छान मसाल्यामध्ये शिजलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. मिसळ बनवताना गरम पाणीच वापरायचं, नाहीतर मिसळला तवंग येत नाही आहे. मी ते साधारणतः 1-1.5 लिटर पाणी घातलं आहे, गरम पाणी. जर हवं तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मस्त. तुम्हाला जरी आता याच्यावरती तवंग दिसत नसला तर जशी भाजी शिजेल तर तसा हळूहळू याच्यावरती तवंगसुद्धा यायला सुरू होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मला ही भाजी थोडीशी दाटसर वाटते, म्हणून मी यामध्ये अजून 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करते. गरम पाणीच घाला. हे बघा, मिसळची भाजी फार अशी दाटसर नसते, पातळच असते, त्यामुळे मी यामध्ये पाणी घालते. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ही भाजी आपल्याला एक 15 ते 20 मिनिट लो टू मिडियम हीटवरती शिजवून घ्यायची आहे, कारण आपण कच्ची मटकी वापरतोय, त्यामुळे मटकी शिजवून घ्यायची. याच्यावरती झाकण नाही ठेवलं तरी चालेल, आई असं सुद्धा शिजवून घेतलं तरी चालेल. हे बघा, एक 15 मिनिटांनी भाजीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीवरती तवंगसुद्धा खूप छान आलेला आहे. यावरती घालते आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अजून एक 5 मिनिट आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली मिसळ इथे तयार आहे. मिसळला तवंगसुद्धा खूप छान आलेला आहे. त्याचा कलर तुम्ही बघू शकता. जशी बाहेर हॉटेलमध्ये मिळते तशी सेम मिसळ आपण घरी तयार करू शकतो. हे बघा, एकदम झणझणीत अशी तर्रीवाली मिसळ आपली इथं तयार आहे. आता मिसळ सर्व कशी करायची ते सांगते. एक डिश घ्यायची किंवा एक मोठा बाउल असेल तरी चालेल, त्यामध्ये मिसळ फरसाण घ्यायचं. मार्केटमध्ये आरामशीर मिळतं, थोडंसं कडक असतं ते फरसाण. यामध्ये अगोदर भाजीतली मटकी घालायची, वरतून भाजी टाकायची आणि सगळ्यात वरती कट घालायचा.
कट नाही तर मिसळ खाण्यात मजा नाही, त्यामुळे मिसळ आली म्हटलं की कट येतोच. बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि लादी पाव. तुम्हाला हे पाव कुठल्याही बेकरीमध्ये आरामशीर मिळून जातील. हे बघा अशा पद्धतीचे पाव आणि सोबत दह्याची वाटी. मिसळ म्हटलं की दही आलंच, नाहीतर मिसळ खाण्याला काही अर्थच नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने मिसळ सर्व करतात. आणि ही जर मिसळची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि एकदम झणझणीत अशी आपली इथं मिसळसुद्धा तयार आहे. मिसळ म्हटलं की कोणाला आवडत नाही असं होतच नाही, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी मधुशाच रेसिपीला सबस्क्राईब करा.